ವೀಕ್ಷಕರೇ ನಮಸ್ಕಾರ. ನಾವು ಈಗ ಪ್ರಜಾಪಿತ ಬ್ರಹ್ಮಕುಮಾರಿ ಈಶ್ವರಿ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಸೆಂಟ್ರಿಗೆ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ವಿಶೇಷ ಸಂದರ್ಶನ ಅಂದರೆ ನಾನು ಇವತ್ತು ಹಿಂದಿಯಲ್ಲಿ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಅವರಿಗೆ ಕನ್ನಡ ಬರೋದಿಲ್ಲ, ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ನಮಗೂ ಹಿಂದಿ ಜಾಸ್ತಿ ಬರೋದಿಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೆ ಕನ್ನಡ ಬರೋದಿಲ್ಲ. ಇರಲಿ, ಒಂದು ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಅವರು ರಾಜಸ್ಥಾನದ ಮೌಂಟ್ ಅಬುದಲ್ಲಿ ಬಹುಶಃ ಅವ್ರು ಹೇಳಿದರು 15ನೇ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಅವರು ಬಾಲಬ್ರಹ್ಮಚಾರಿಯಾಗಿ ಈ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜೀವನ ನಡೆಸುವಂಥ ಒಂದು ಪುಣ್ಯಾತ್ಮರು ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗಿದ್ದಾರೆ. ಇವರನ್ನು ರಾಜಭಾಯಿ ನಿಮಗೆ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ ಹೇಳಬೇಕು. ಅಬ್ಬೋಲಗೆ ಪ್ರಜಾಪಿತ ಬ್ರಹ್ಮಕುಮಾರಿ ಈಶ್ವರಕ್ಕೆ ಸ್ಥಾಪನೆಗೆ ಮುಖ್ಯ ಉದ್ದೇಶ ಕ್ಯಾ ಹೈ ಔರ್ ಕಾರಣ ಕ್ಯಾ? ಬ್ರಹ್ಮಕುಮಾರಿ ಈಶ್ವರಿ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯಕ್ಕೆ ಸ್ಥಾಪನಾ ಆಜ್ ಸೇ 82 ಇಯರ್ಸ್ ಪಹಲೆ 1936 ಮೇ ಹುಯಿ. ಔರ್ ನಿರಾಕಾರ ಪರಮಪಿತಾ ಪರಮಾತ್ಮ ಶಿವ್ ಜಿನ್ಹೊನೆ ಸಾಕಾರ ಮಾಧ್ಯಮ ಮೇ ಪ್ರವೇಶ ಕಿಯಾ, ಅವತರಣ ಲಿಯಾ, ಜಿನ್ಕಾ ಲೌಕಿಕ ನಾಮ ಪಹಲೆ ದಾದಾ ಲೇಖರಾಜ್ ಥಾ, ಔರ್ ಪರಮಾತ್ಮ ಕಿ ಜಬ್ ಪ್ರವೇಶತಾ ಹುಯಿ ತೋ ಉನ್ಕೊ ಅಲೌಕಿಕ ನಾಮ ಲಿಯಾ ಮಿಲಾ ಪ್ರಜಾಪಿತಾ ಬ್ರಹ್ಮ. ವೈಸೆ ಕಹತೆ ಹೈ ಬ್ರಹ್ಮ ದಿ ಕ್ರಿಯೇಟರ್, ಬ್ರಹ್ಮ ದ್ವಾರಾ ಸೃಷ್ಟಿ ಕಿ ರಚನಾ ಕಿ ಗಯಿ. ತೋ ಪರಮಾತ್ಮ ನೇ ಜಬ್ ಪ್ರಜಾಪಿತಾ ಬ್ರಹ್ಮ ಕಾ ತನ್ ಲಿಯಾ ತೋ ಉನ್ಕೆ ಮಾಧ್ಯಮ ಸೇ ಏಕ ಸಹಜ ಜ್ಞಾನ ಔರ್ ಯೋಗ ಸಿಖಾ ಕರ್ಕೆ ಮನುಷ್ಯ ಆತ್ಮಾವೋ ಕೋ ದೇವ್ ಬನಾನೆ ಕೆ ಲಿಯೇ, ಶ್ರೇಷ್ಠ ಬನಾನೆ ಕೆ ಲಿಯೇ, ಉನ್ಕೆ ಚಿಂತನ್ ಕೋ ಉನ್ಕೆ ಚರಿತ್ರ ಕೋ ಊಂಚಾ ಉಠಾನೆ ಕೆ ಲಿಯೇ ಸ್ಥಾಪನೆ ಗಯಾ. ತುಮ್ ಅಭಿ ಆತ್ಮ ಸೇ ಬಾರ್ ಬಾರ್ ಬೋಲ್ತೆ ಹೈ ಬ್ರಹ್ಮಕುಮಾರಿ ಮೇ ಆತ್ಮ, ವಾಟ್ ಈಸ್ ಆತ್ಮ, ವಾಟ್ ಈಸ್ ದ ಮೀನಿಂಗ್ ಆಫ್ ಆತ್ಮ? ಐಸಾ ಹೈ ಜೊ ಹಮ್ ಇಸ್ ಶರೀರ ಕೆ ಅಂದರ್ ಚಲ್ ರಹೆ ಹೈ, ಫಿರ್ ರಹೆ ಹೈ, ಕರ್ಮ ಕರ್ ರಹೆ ಹೈ, ಮೈ ಕೌನ್, ಯೇ ಮೇರೆ ಹಾಥ್ ಹೈ, ಯೇ ಮೇರಾ ಮುಖ ಹೈ, ಯೇ ಮೇರಿ ಆಂಖೆ ಹೈ, ಮೈ ಕೌನ್ ಹೂ. ಅಗರ್ ಇಸ್ಕಿ ಸಹಿ ಪಹಚಾನ್ ಮಿಲ್ ಜಾತಾ ಹೈ ತೋ ಪತಾ ಚಲತಾ ಹೈ ಕಿ ಯೇ ಶರೀರ ಮೈ ನಹೀ ಹೂ. ವೈಸೆ ವೋ ಕಹತೆ ಹೈ ಜೀವ ಆತ್ಮ, ಶರೀರ ಜೀವ ಹೈ, ಮೈ ಇಸ್ಕೆ ಅಂದರ್ ಚೈತನ್ಯ ಶಕ್ತಿ ಆತ್ಮ ಹೂ. ಅಗರ್ ಮೈ ಆತ್ಮ ಈ ಶರೀರ ಸೇ ಅಲಗ್ ಹೋ ಜಾಊಂ ತೋ ಶರೀರ ಮಿಟ್ಟಿ ಹೈ, ಹಡ್ಡಿ ಮಾಸ್ ಕಾ ಪುತಲಾ ಹೈ. ತೋ ಪರಮಾತ್ಮ ನೇ ಸಬ್ಸೆ ಪಹಲಿ ಪಹಚಾನ್ ದಿ ಕಿ ಆಪ್ ಕೌನ್ ಹೈ. ತೋ ಮೈ ಜೋ ಹೂ, ಮೈ ಏಕ ಚೈತನ್ಯ ಶಕ್ತಿ ಹೂ, ಮೈ ಏಕ ಆತ್ಮ ಹೂ, ಮೈ ಏಕ ಎನರ್ಜಿ ಹೂ. ಔರ್ ಮೈ ಎನರ್ಜಿ ಜಬ್ ಇಸ್ ಶರೀರ ಮೇ ಹೂ ತೋ ಯೇ ಶರೀರ ಕಬ್ ಚಲತಾ ಹೈ, ಔರ್ ಜಬ್ ನಿಕಲ್ ಜಾತಾ ಹೂ ತೋ ಶರೀರ ಮಿಟ್ಟಿ ಹೋ ಜಾತಾ ಹೈ. ಔರ್ ಬ್ರಹ್ಮಕುಮಾರಿ ಸೆಂಟರ್ ಮೇ ಔರ್ ಮುರುಳಿ ಮೇ ಜ್ಯಾದಾ ಸೇ ಜ್ಯಾದಾ ಪಾಯಿಂಟ್ ಆತೆ ಹೈ ಆತ್ಮ ಪರಮಾತ್ಮ ಔರ್ ಸತ್ಯು ಕಾ ಸ್ಥಾಪನಾ ಕ್ಯೂ? ಐಸಾ ಹೈ ಕಿ ಜಬ್ ಜಬ್ ತಕ್ ಹಮ್ ಅಪ್ನೆ ಆಪ್ ಕೋ ನಹೀ ಪಹಚಾನ್ತೆ, ಮೈ ಜೋ ಹೂ ಜೈಸಾ ಹೂ, ತಬ್ ತಕ್ ಹಮ್ ಪರಮಾತ್ಮ ಸೇ ಅಪ್ನಾ ಸಂಬಂಧ ನಹೀ ಸ್ಥಾಪಿತ ಕರ್ ಸಕ್ತೆ. ಔರ್ ಜಬ್ ಪರಮಾತ್ಮ ಪಿತಾ ಈ ಸೃಷ್ಟಿ ಪರ ಆತೆ ಹೈ ತೋ ಸಹಿ ಪಹಚಾನ್ ದೇತೆ ಕಿ ಆಪ್ ಕೌನ್ ಹೋ, ಮೈ ಕೌನ್ ಹೂ. ತೋ ಜಬ್ ಹಮ್ ಆತ್ಮ ನಿಶ್ಚಯ ಕರ್ಕೆ ಪರಮಾತ್ಮ ಕೋ ಯಾದ ಕರ್ತೆ ಹೈ ತೋ ಉನ್ಕಿ ಶಕ್ತಿಯಾಂ ಮೇರೆ ಅಂದರ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಹೋತಿ, ಯೋಗ ಸಹಜ ಹೋ ಜಾತಾ. ಪರಮಾತ್ಮ ಶಾಂತಿ ಕಾ ಸಾಗರ ಹೈ, ಪ್ಯಾರ ಕಾ ಸಾಗರ ಹೈ, ಸುಖ ಕಾ ಸಾಗರ ಹೈ. ಉಸ್ಕೆ ಸಾಥ್ ಕನೆಕ್ಟ್ ಹೋತೆ ಹೈ ಉಸ್ಕಿ ಶಕ್ತಿಯಾಂ ಹಮಾರೆ ಅಂದರ್ ಆತಿ ಹೈ. ಔರ್ ಉನ್ ಶಕ್ತಿಯೋ ಕೋ ಜಬ್ ಹಮ್ ಅಪ್ನೆ ಜೀವನ ಮೇ ಧಾರಣ ಕರ್ ಲೇತೆ ಹೈ ತೋ ಮನುಷ್ಯ ಸೇ ದೇವ ಪದ ಸತ್ಯುಗಿ ದುನಿಯಾ ಸಹಜ ಬನ್ ಸಕ್ತಿ ಹೈ. ತೋ ಯೇ ಕಲಿಯುಗ ಜಾಯೇಗಾ, ಕ್ಯೋಂಕಿ ಚಕ್ರ ಹೈ ಸತ್ಯುಗ ತ್ರೇತಾ ದ್ವಾಪರ್ ಕಲಿಯುಗ. ಕಲಿಯುಗ ಕೇ ಬಾದ ಫಿರ್ ಕ್ಯಾ ಆಯೇಗಾ? ಸತ್ಯುಗ. ಕಲಿಯುಗ ಕೇ ಬಾದ ದ್ವಾಪರ್ ನಹೀ ಆಯೇಗಾ, ಕಲಿಯುಗ ಕೇ ಬಾದ ಸತ್ಯುಗ ಆಯೇಗಾ. ಲೇಕಿನ್ ಸತ್ಯುಗ ಮೇ ಚಲನೆ ಕೆ ಲಿಯೇ ಹಮ್ಕೋ ಈ ಸಮಯ ವೋ ಸತ್ಯುಗಿ ಲಕ್ಷಣ ಸತ್ಯುಗಿ ಗುಣ ಧಾರಣ ಕರನೆ ಪಡೆಂಗೆ. ಇಸ್ಲೇ ಜ್ಞಾನ ದೇ ಕರ್ಕೆ ಪರಮಾತ್ಮ ಮನುಷ್ಯ ಕೋ ದೇವ್ ಬನಾನೆ ಕೆ ಲಿಯೇ, ನರ ಕೋ ಸ್ತ್ರೀ ನಾರಾಯಣ ಬನಾನೆ ಕೆ ಲಿಯೇ ಸಹಜ ಜ್ಞಾನ ದೇ ರಹಾ ಹೈ, ಔರ್ ವೋ ಜ್ಞಾನ ಕೋ ಧಾರಣ ಕರೆಂಗೆ ತೋ ಸತ್ಯುಗ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್. ತುಮಾರೆ ಬಿ ಕೆ ಫಿಲಾಸಫಿ ಮೇ ಜ್ಯಾದಾ ಜ್ಯಾದಾ ಸೇ ಜ್ಯಾದಾ ಶರೀರ ಔರ್ ಕಲಿಯುಗ ಕೋ ತುಚ್ಛ ಸಮಜ್ತೆ ಹೈ ಕ್ಯೂ? ತುಚ್ಛ ನಹೀ ಹೈ, ಝೂಟಾ ವೋ ಕಲಿಯುಗ. ಕಲಿಯುಗ ಹೈ, ಕಲಿಯುಗ ಕಾ ಅರ್ಥ ಹೈ ಕಲೇ ಕಲೇಶ್ ವಾಲಾ ಯುಗ, ಕಾಲಾ ಯುಗ, ತಮೋಗುಣ, ಜಹಾ ಪರ್ ಸಬ್ ಪ್ರಕಾರ ಕೆ ವಿಕಾರ ಬುರಾಯಿಯಾಂ ವ್ಯಸನ್. ಆಜ ಭಾಯಿ ಭಾಯಿ ಆಪಸ್ ಮೇ ಪ್ಯಾರ ಸೇ ನಹೀ ರಹ ಸಕ್ತಾ, ಭಾಯಿ ಭಾಯಿ ಕಾ ಝಗಡಾ ಹೈ, ಬಾಡಿ ಕಾನ್ಸಿಯಸ್ ಕೆ ಅಂದರ್ ಆ ಕರ್ಕೆ ವಿಕಾರೋ ಕೆ ಅಧೀನ ವ್ಯಕ್ತಿ ಹೈ ತೋ ಕಲಿಯುಗ ಹೈ. ಔರ್ ಕಲಿಯುಗ ಮನಾ ದುಃಖ ಹೈ, ಅಶಾಂತಿ ಹೈ, ಘೃಣಾ ನಹೀ ಹೈ, ಲೇಕಿನ್ ಜ್ಞಾನ ದಿಯಾ ಜಾತಾ ಹೈ. ಶರೀರ ಕಸೆ ಘೃಣಾ ನಹೀ ಕರ್ತೆ ಹೈ, ಶರೀರ ಕಾ ಜ್ಞಾನ ದೇತೆ ಹೈ ಕಿ ಶರೀರ ಕ್ಯಾ ಹೈ, ಪಂಚ ತತ್ವೋ ಕಾ ಹೈ. ಪಂಚ ತತ್ವೋ ಕಾ ಶರೀರ ಕಹತೆ ಹೈ, ಮಿಟ್ಟಿ ಕಾ ಪುತಲಾ ಹೈ, ಮಿಟ್ಟಿ ಮೇ ಮಿಲ್ ಜಾಯೇಗಾ. ತೋ ಜಬ್ ವೋ ಮಿಟ್ಟಿ ಮೇ ಮಿಲ್ ಜಾಯೇಗಾ ತೋ ಇಸ್ಮೇ ಅಟ್ಯಾಚ್ಮೆಂಟ್ ಕ್ಯೋ ರಖೆ? ಇಸ್ಸೆ ಸೇವಾ ಲೇ, ಇಸ್ಕಿ ಸಂಭಾಲ್ ಕರೆ, ಇಸ್ಕೊ ನೀಂದ ದೇ, ಆರಾಮ ಸೆ ದೇ, ಖಾಯೆ ಖಿಲಾಯೆ, ಲೇಕಿನ್ ಇಸ್ಕೆ ಅಂದರ್ ಫಸೆ ನಹೀ. ತೋ ಆತ್ಮಿಕ ಸ್ಥಿತಿ ಜಿತ್ನಾ ರಹತೆ ಹೈ ಉತ್ನಾ ಶರೀರ ಸೇ ನ್ಯಾರೆ ಹೋ ಜಾತೆ, ಶರೀರ ಸೇ ಹಮ್ ನಫರತ್ ನಹೀ ಕರ್ತೆ. ಶರೀರ ತೋ ಮಾಧ್ಯಮ ಹೈ, ಶರೀರ ಕೆ ಬಿನಾ ತೋ ಭಗವಾನ್ ಕಾ ಧ್ಯಾನ್ ಭೀ ನಹೀ ಕಿಯಾ ಜಾ ಸಕತಾ. ಇನ್ ಕಿತ್ನಾ ಭೀ ಕೋಶಿಶ್ ಕಿಯಾ ತೋ ಲೋಗ್ ಬೋಲ್ತೆ ಹೈ, ಮುಝೆ ಭೀ ಔರ್ ಪ್ರಾಕ್ಟಿಕಲ್ ಮೇ ಮೈ ದೇಖಾ ಹೂಂ, ಕಿತ್ನಾ ಭೀ ಕೋಶಿಶ್ ಕಿಯಾ ತೋ ಭೀ ಸಂಸ್ಕಾರ ಚೇಂಜ್ ನಹೀ ಹೋ ರಹಾ ಹೈ. ಔರ್ ಪರಮಾತ್ಮ ಸಹಯೋಗ, ಜರ ಪರಮಾತ್ಮ ಸಹಯೋಗ ದಿಯೇ ತೋ ಚೇಂಜ್ ಹೋಗಾನಾ?
ऐसा है क्यों संस्कार संस्कार जो बने हुए हैं हमारे, जो कर्म किए हमने, कोई कर्म बार बार किया जाता है वो संस्कार बन जाता है। जब तक कोई व्यक्ति गलत को गलत महसूस नहीं करता तब तक कैसे चेंज करेगा। कहता है चेंज हो जाए, भगवान मदद करे, भगवान कुछ भी कर ले, लेकिन जब तक आपका बेटा को सहयोग देगा, लेकिन सहयोग किसको देता, पहले हिम्मत आपकी तो मदद उसकी। कहावत है हिम्मते मर्दा मध्य खुदा, हम हिम्मत ही नहीं कर रहे हैं। संकल्प पर चले तो हिम्मत करो, आप संकल्प करो कि मुझे ये पुराना संस्कार, विकारी संस्कार खत्म करना है। फिर महसूस करके परमात्मा से कनेक्शन जोड़ो, योग करो, उसकी शक्तियों को लो, तो सहयोग मिल जाएगा और आप बदल जाएंगे। हर एक आदमी को वेस्ट थॉट्स ज़्यादा आते हैं, वेस्ट थॉट्स मन में नहीं आने के लिए क्या करना पड़ेगा? कोई भी चीज़, संकल्प शक्ति जो है आत्मा की, वो संकल्प तो चलता ही रहता है, चलेगा, लेकिन अगर ये व्यर्थ है तो उसको समर्थ से चेंज किया जा सकता है, समाप्त नहीं, उसको मारना नहीं संकल्प को, लेकिन अच्छे अच्छे संकल्प क्रिएट करने हैं। कोई अच्छा अध्ययन करो, कोई साहित्य अच्छा पढ़ो, कोई संग अच्छा करो, जो व्यक्ति आपको विचार दे सके अच्छे, उसके संगत में बैठेंगे तो आपके विचार चेंज होंगे। तो व्यर्थ से बचने के लिए जो हमारा अच्छा साहित्य है, अच्छा संग है, सत्संग है, वो करेंगे तो व्यर्थ समाप्त हो जाए। अब बीकी फिलोसफी इज ग्रेट फिलोसफी, एवरीबडी इज एक्सेप्टिंग, बट पीपल आर कमिंग लेस। कारण थोड़ा अलग है, कारण है क्यों? क्योंकि इतना फिलोसफी ग्रेट है, क्यों फिलोसॉफी ग्रेट है, लेकिन धारणाएं करने के लिए कहाँ चुक रहा है, धारणाएं नहीं कर पा रहा है। क्यों? जो हमारे इस विद्यालय की धारणाएं आने के लिए लोग क्यों कम संख्या में कम आते हैं? क्योंकि प्रैक्टिकल करना पड़ता है। वहाँ तो गए, कथा कर लिया, भूल गए, कीर्तन कर लिया, मंदिर में गए, चढ़ावा चढ़ाया, पूजा किया, पाठ किया, वैसे के वैसे। यहाँ आने के बाद जब वो जीवन बनानी पड़ती है, शुद्ध अन्न खाना है, अच्छा संग करना है, पवित्र जीवन जीनी है, तो वो जब नियम आते हैं तो बेचारा ठंडा हो जाता है। इसलिए फिलासफी ऊंची है, लेकिन धारणाओं में हिम्मत चाहिए, उसके लिए समय देना पड़ता है। तो अगर धारणाएं करना सीख जाएगा तो आ सकेगा। इसके लिए आप ज़्यादा आने के लिए बीके वाला क्या करना पड़ेगा? ऐसा है कि हम ज़्यादा नहीं चाहते हैं। हाँ, चाहते ही नहीं। क्यों नहीं चाहते हैं? ये पढ़ाई है, पढ़ाई सब नहीं पढ़ सकते। कोई सब IAS बन जाएंगे क्या? वैसा वो नहीं बढ़ सकते हैं। प्रयास किया जाता है, पढ़ते हैं, लेकिन 50 में से एक पास होता है। बट यू द पीपल आर नॉट टेकिंग इंटरेस्ट। नो, नहीं, इंटरेस्ट तो तभी होगा जब वो इस विद्यालय में आए, दिव्य गुण धारण करे, उसका जीवन परिवर्तन हो, तब इंटरेस्ट जागेगा। और सुनी सुनाई बातें, ब्रह्मा कुमारी में जाएंगे तो ऐसा हो जाएगा, ये छोड़ना पड़ेगा, ये छोड़ना पड़ेगा, तो पहले इसे सुन करके सुनी सुनाई पर बेचारा निराश हो जाता है। उसके लिए तुम क्या करना पड़ेगा? हम तो उसको ज्ञान दे रहे हैं, समझ दे रहे हैं, कोर्स करा रहे हैं, जगह जगह पर हमारे प्रोग्राम हो रहे हैं, आइए, वेलकम है। लेकिन उसकी आने के लिए उसको हिम्मत करनी पड़ेगी, उसको सुनी सुनाई बातें छोड़नी पड़ेंगी। मैं जाके देखूं, मैं अनुभव करूं, खुद अनुभव कर लेगा तो चेंज हो जाएगा। और कॉमन पीपल गलत किया तो सन्यासी लोग उसको सुधारते, क्या तो बोला ऐसे मत करना, ऐसे करना, सुधरते। लेकिन सन्यासी लोग और आध्यात्मिक लोग गलत किया तो उसको कौन सुधारने वाला? देखो, ऐसा लोग देखें, एज ए रिपोर्टर आया उसी, मैं समझ गया कि ऐसा है कि अगर कोई बड़ा करता है, कोई निमित्त करता है, तो उसको भी कानून तो छोड़ता नहीं है। जहाँ कानून है, नियम है, संविधान बने हुए हैं, तो चाहे छोटा करे चाहे बड़ा करे, नियम के अनुसार, कानून के अनुसार सजा हर एक के लिए मिल रही है। जो करेगा वो पाएगा। अगर इस समय छिप भी गया तो धर्मराजपुरी से तो छिपेगे नहीं, उससे तो हिसाब लेगा ही भगवान। आजकल देखते हैं बहुत से बहुत सन्यासी लोग, सांसारिक लोग जैसा रहते हैं उसके से ज़्यादा झंझट में, खिचड़ा में ऐसा ऐसा थक गया है। और बिजनेस लाइक जस्ट एज ए बिजनेसमैन, एज ए पॉलिटिशियन होने का भी उसको ऐसा है कि ये हर एक का पार्ट है। हम उनके बारे विषय में ज़्यादा नहीं बोलते हैं। जो करता है वो पाता है। हमारे दो सिद्धांत रहते हैं, जैसा कर्म मैं करूँगा मुझे देख सब करेंगे। अगर हम दूसरों को ज्ञान देना चाहते हैं पहले हमें बनना पड़ेगा, तब हमारे ज्ञान को कोई मानेगा। तो एक है जो कर्म मैं करूँगा मुझे देख सब करेंगे, दूसरा है जैसा मैं करूँगा वैसा पाऊँगा, जो जैसा करेगा वैसा पाएगा। अगर वो गलत कर रहा है तो उसकी गलत की सजा है उसके लिए। भारत में तुम देखा है स्वच्छ आंदोलन जी सेंट्रल गवर्नमेंट से शुरू हुआ है, लेकिन मन का स्वच्छ आंदोलन रिवर्स हो रहा है
हर एक आदमी का रिवर्स मन का आंदोलन, आंतरिक स्वच्छता नहीं है तब तक बाहरी स्वच्छता संपन्नता वहाँ से यो कैसा होने वाला मानसिक, तो यो कैसा स्वच्छता, मानसिक स्वच्छता तभी होगी जब वो ईश्वरीय ज्ञान और योग को सीखेगा। जब तक उसको पता ही नहीं इसकी वैल्यू क्या है स्वच्छता की, बाहरी स्वच्छता तो कर लिया लेकिन मन के अंदर ईर्ष्या है, द्वेष है, नफरत है, घृणा है, कई प्रकार के विकार भरे हुए हैं, तो मन अस्वच्छ है, बाहर की स्वच्छता क्या करेगी? सारी बीमारियां तो मन से आ रही हैं ना। तो जब मन स्वच्छ हो जाए, और मन स्वच्छ होगा केवल परमात्मा की याद से, योग से, राजयोग से, अगर राजयोग का अभ्यास करें तो उसका मन स्वच्छ होगा, मन स्वच्छ है तो तन स्वच्छ है, और जहाँ बैठेगा वहाँ स्वच्छ अपने आप वातावरण बना देगा। इस ईश्वरी विश्वविद्यालय के किसी भी केंद्र पर आप चले जाएँ, कहीं पर भी, हेडक्वार्टर में आज 30,000 लोगों का भोजन बनता है, आते हैं, रहते हैं, कहीं आप एक गंदगी दिखा दो कि गंदा है, क्योंकि हमारा मन भी स्वच्छ है, धन भी स्वच्छ है, और जहाँ हम रह रहे हैं वहाँ भाई वातावरण भी स्वच्छ है। लास्ट को हमारा एशियन टीवी चैनल को जी, लास्ट को हमारे ऑडियंस को जी क्या बोलते? मैं तो यही चाहता हूँ कि सभी देशवासी स्वयं को पहचाने, अपने पिता परमात्मा को पहचाने, और उसके साथ सही संबंध स्थापित करें। अगर सही संबंध होगा तो परमात्मा शांति का सागर है, प्यार का सागर है, सुख का सागर है, और उसके साथ कनेक्शन जुड़ेगा तो आपके अंदर जीवन में सुख आएगा, शांति आएगी, जीवन चरित्रवान बनेगा। मैं यही सबसे अनुरोध करता हूँ कि अपने चिंतन धारा को चेंज करो, कोई भी व्यर्थ चिंतन, नेगेटिव चिंतन ना आए, उसके लिए आध्यात्मिक ज्ञान और योग का अभ्यास करके चिंतन को अच्छा बनाओ, चरित्र को अच्छा बनाओ और व्यवहार को अच्छा बनाओ, तो हमारा समाज सुखमय बन जाएगा और हमारा देश फिर से स्वर्णिम युग बन जाएगा, ऐसी हमारी कामना है। ओम शांति। राजू भाई, हमारी चैनल से अच्छे अच्छे बोले तुमको थैंक्स। ओके, ओम शांति, ओम शांति, ओम शांति।